विद्यार्थी मित्र हो, काल आपण बोर्डाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा असणारा पायथागोरसचा प्रमेय आणि त्याची सिद्धता पाहिलेली आहे. आज आपण या पायथागोरसच्या प्रमेयाचा व्यत्यास पाहणार आहोत. या व्यत्यासाचं विधान खालीलप्रमाणे आहे. एखाद्या त्रिकोणातील एका बाजूचा वर्ग हा इतर दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजितका असेल तर तो त्रिकोण काटकोन त्रिकोण असतो. म्हणजे तुम्हाला कोणताही त्रिकोण दिला असेल, ABC हा कोणताही त्रिकोण दिलेला आहे, हा काटकोन नाही आहे. ABC हा कोणताही त्रिकोण दिलेला आहे तर पक्षमध्ये काय लिहायचं आहे आपण, यात ABC त्रिकोणामध्ये एका बाजूचा वर्ग हा इतर दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजितका आहे हे दिलेलं आहे. तुम्हाला दिलेल्या गोष्टीला पक्ष म्हणतोय आपण. साध्य काय करायचं आहे तर या त्रिकोण ABC मधला कोण ABC म्हणजे कोण B हा 90चा आहे तुम्हाला सिद्ध करायचं आहे. आपण ही त्रिकोण ABCची आकृती बघतोय, एक रचना करणार आहोत आपण. ती रचना अशी आहे, त्रिकोण ABC सारखाच आपण दुसरा त्रिकोण घ्यायचा आहे की ज्या त्रिकोण PQR की ज्याची बाजू AB आणि PQ एकरूप असणार आहे, ज्याची बाजू BC इतकीच बाजू QR एकरूप असणार आहे आणि कोण Q 90चा घ्यायचा आहे. अशी आपण रचना करायची आहे. रचना इथे दिलेली आहे. त्रिकोण PQR असं काढा की AB बरोबर PQ, BC बरोबर QR आणि कोण PQR बरोबर 90. सिद्धता आपण बघायची आहे. त्रिकोण PQR मध्ये हा काटकोन त्रिकोण आपण घेतलेला आहे, त्रिकोण PQR, तो Q हा 90चा आहे. रचनेमध्ये आपण Q 90चा घेतलेला आहे, लक्षात घ्या. आणि मग काटकोन त्रिकोण असेल तर तिथे पायथागोरसचा प्रमेय आपण वापरायचा आहे. कर्णाचा वर्ग PR चा वर्ग बरोबर PQ चा वर्ग अधिक QR चा वर्ग बरोबर. आता PQ इतकीच आपण काय घेतलं, PQ ही कोणाबरोबर आहे, समान आहे AB एवढी, म्हणून PQ चा काय ठेवायचं आहे आपण AB, आणि QR ला समान कोण आहे BC, म्हणून QR च्या जागी आपण BC आणि वर्ग आहे म्हणून वर्ग घेतोय, म्हणजे AB वर्ग अधिक BC वर्ग. परंतु आपल्या पायथागोरसच्या प्रमेयावरून AB वर्ग अधिक BC वर्ग किंवा पक्षवरून AB वर्ग अधिक BC वर्गची किंमत काय आहे, AC वर्ग. म्हणून इथं काय लिहू शकतो आपण, PR वर्ग बरोबर AC वर्ग, PR वर्ग बरोबर AC वर्ग. दोन्ही बाजूचं वर्गमूळ काढा. वर्गमूळ काढल्यानंतर आपण PR बरोबर AC मिळेल, वर्ग नाहीसा होईल. आता PR बरोबर AC त्रिकोण तिन्ही बाजू एकरूप झाल्या. AB बरोबर PQ घेतला आहे, BC बरोबर QR घेतला आहे आणि AC बरोबर PR आत्ता घेतलेला आहे. याचा त्रिकोणाच्या पहिल्या ABCच्या आणि PQRच्या त्रिकोणाच्या तिन्ही बाजू संगत एकरूप आहेत, म्हणून बाबा कसनुसार एकरूप आहेत असं घेतलेलं आपण. आणि म्हणून या ठिकाणी Q कोण आपण 90 घेतलेला आहे, म्हणून त्याचा संगत कोण B हा सुद्धा 90 येईल. Qचं नाव PQR, Bचं नाव कोण ABC आहे, म्हणून कोण ABC आणि कोण PQR हा 90चा येईल. हा प्रमेय पायथागोरसच्या प्रमेयाचा व्यत्यास आहे. धन्यवाद.